Rhyme. Very nice. You learn alphabets. You learn alphabets. Which alphabets? 26. 26. How many letters? 26. 26 letters in English. कोणकोणते तर? A to Z. A to Z. A to Z are letters. A to Z. How many letters? How many letters? किती? How many letters? 26. Very nice. Clap clap. काय वाजवायचं त्यानं उत्तर सांगितलं तर. किती अक्षर येतं इंग्लिश मध्ये? 26. तर आपण आज साऊंड ऑफ लेटर्स. साऊंड ऑफ लेटर्स. अक्षरांचे आवाज जर आपल्याला माहित असले तर आपण शब्द बनवू शकतो, इंग्रजी वाचू शकतो. ओके? यू अंडरस्टँड? यस सर मॅम. यस सर. तुम्हाला समजते? Yes, sir. काही मराठी बोलतो मी, म्हणजे तुम्हाला समजेल मग हे. तर 26 अक्षरामध्ये आपण 3 भाग करू. 3 भागामध्ये 3 पार्ट्स ऑफ लेटर्स. 3 भागामध्ये आपण हे अभ्यासणार आहोत. पहा, each letters have one sound and one name. प्रत्येक अक्षराला एक नाव आहे आणि एक आवाज आहे. नाव आहे आणि आवाज आहे. जसं की ए, आपण ए म्हणतो ना, ए काय झालं, त्याचं नाव झालं. ए काय झालं? नाव. बी काय झालं? नाव झालं. पण त्याचा आवाज आणि नाव आहे. प्रत्येक अक्षराला each letters have one sound and one name. आता आपण व्यंजन भाग 1. व्यंजन भाग 1. कॉन्सोनंट्स पार्ट 1. कॉन्सोनंट्स पार्ट 1. आता कॉन्सोनंट्स पार्ट 1 मध्ये असे अक्षर आहेत की त्यांच्या नावातच त्याचा आवाज आहे. त्यांच्या नावात त्याचा आवाज आहे. जसं की हे पहा, हे अक्षर येते, त्याच्या नावातच त्याचा आवाज आहे. कॉन्सोनंट्स पार्ट 1. व्यंजन भाग 1. कोणकोणते अक्षर आहेत बरं ते बघूया. पहा, सांगा कोणकोणते. डी. ओके. ओके. व्हेरी नाइस. Yan. W अक्षर नाही. W. आता सुरुवात पासून पहा, हे जे अक्षर आहे या अक्षराच्या नावातच याचा आवाज आहे. नावातच. जसं बी. साऊंड ऑफ बी. साऊंड ऑफ बी. बीचा आवाज काय आहे? ब. बीचा आवाज ब. आता आपण लिहू फळ्यावर. यू राईट डाऊन इन युअर नोटबुक. तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. बीचा आवाज ब. या सुंदर अक्षरामध्ये लिहून बीचा आवाज ब. बीचा आवाज ब. हे काय आहे? बी. बीचा आवाज ब. घ्या.
डीचा आवाज काय आहे? ड. ड. डीचा आवाज ड. म्हणजे याच्या नावातच त्याचा आवाज लपलेला आहे. डीचा आवाज ड. हे काय आहे? य. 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 यचा आवाज काय आहे रे बाळांनो? फ. हा माहित तुम्हाला. हो हुशार मुलं आहे. हे काय आहे? जे. लिहून आले तुमच्या वहीवर? हा. जे. जेचा आवाज ज. ज. सर्वांनी लिहून घ्यायचं वहीवर. लिहिलं? के. के. केचा आवाज काय आहे बरं? को. हो. केचा आवाज को. हो. Are you ready? Yes sir. Yes sir. Yes sir. झालं तुझं लिहिणं आहे? की झालं आता. यल. यलचा आवाज काय आहे बरं? लो. लो. What is this? Yum. Yum. यमचा आवाज काय आहे? मो. यन. यन. नो. यनचा आवाज नो. पी. पीचा आवाज ओ. पी फॉर पॅरट. म्हणतो ना आपण पॅरट. आ. आर फॉर रॅबिट. रॅबिट. आजचा आवाज र. What is this? Yes. Yes. याचा आवाज काय आहे बरं? So. टी. टी. टीचा आवाज टायगर. टी फॉर टायगर. टीचा आवाज काय आहे? वो. टी वो. एक्स. एक्स. एक्सचा आवाज काय आहे? एक्स. कळला स. जोड अक्षर आहे. एक्स. एक्स. जड. जड. जड फॉर जबरा. जड. जडचा आवाज काय आहे? झ किंवा झ. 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 जड फॉर झबरा. हा झाला पार्ट 1. कॉन्सोनंट्स पार्ट 1 म्हणजे व्यंजनाचा भाग 1. काही अक्षर असे आहेत की त्याच्या नावातच त्याचा आवाज लपलेला आहे. जसं आपण पाहिलं पहिल्यापासून बी, ब, डी, ड. वाचा बरं फळ्यावरचं. ओके.
आता आपण कॉन्सोनंट्स पार्ट 2 बघणार आहोत. दुसरा भाग त्याच्यात कमी अक्षर येतं. याच्यामध्ये काय आहे, आवाज आणि अक्षर वेगवेगळे आहे, ठीक आहे ना. ज्यांच्या नावात आवाज नसलेला नाही अशी अक्षर आहे, ज्यांचा आवाज त्यांच्या नावात नसलेला नाही अशी अक्षर येते, वेगळे येते, हे वेगळे अक्षर येतं. झालं का सगळ्याचं? कॉन्सोनंट्स पार्ट 2. Look and read part C. G. Z. Q. Y. त्याचं नाव आणि आवाज वेगळा आहे. नाव आणि आवाज डिफरन्स भिन्न आहे. पहिल्यासारखं नाही. आवाज आणि नाव, याचं नाव आणि आवाज वेगळा आहे, म्हणून याचा आपण वेगळा भाग केला. पार्ट 2 मध्ये घेऊया आपण. कमी अक्षर येते, जसं सी. लिहा, वहीवर लिहा. राईट डाऊन युअर नोटबुक. सी. सीचा आवाज नाही. सीचा आवाज स नाही, क. साऊंड ऑफ सी इज क. सीचा आवाज क. हे आपल्याला पाठ करावं लागेल आणि पहिल्या भागातले ते तुम्हाला येते ते, कारण त्याच्या नावातच त्याचा आवाज लपलेला आहे, म्हणून ते लवकर लक्षात येते. हे थोडं वेगळं आहे, थोडं. सीचा आवाज क. ओके. तर जी. आता जीचा आवाज पहा. जीचा आवाज आहे ग. जीचा आवाज ग. जीचा आवाज ज नाही, ग ग. आता यच. कोणता अक्षर? यच. याचा आवाज काय आहे? ह. याचा आवाज ह. डब्ल्यू. डब्ल्यू नाही, डब्ल्यू आपलं अक्षर पुढे गेलं. क्यू. डब्ल्यू को आपण डब्ल्यू. हा, डब्ल्यू चा आवाज काय आहे? व. क्यू. क्यू चा आवाज काय आहे? क्वीन. जसं क्वीन म्हणतो आपण, क्वीन म्हणजे राणी. जोडाक्षर क. and last letter is y. कोणता अक्षर आहे? y चा आवाज य. म्हणता ना यस. वाई यस. यस सर. यस. ओके. हे झाले कॉन्सोनंट्स मीन्स व्यंजन. व्यंजनाला इंग्रजीत कॉन्सोनंट म्हणतात. काय म्हणतात? कॉन्सोनंट्स व्यंजन. व्यंजन भाग 1, व्यंजन भाग 2. काही अक्षर असे आहेत की त्यांच्या नावातच त्याचा आवाज लपलेला आहे. कोणकोणते अक्षर पाहिले आपण ते? बी, डी, है ना? पहा तुमच्या वहीवर पहा. आणि काही अक्षर कसे तर नाव, त्यांचं नाव आणि आवाज वेगळा आहे. नावात आवाज लपलेला नाही, थोडा बदल आहे. जसं आपण पाहिलं सीचा आवाज स होते का? नाही. जसं COW
साऊ म्हणतो का आपण? साऊ नाही. काय म्हणतो मग? COW काय म्हणतो? काऊ काऊ गाईला म्हणतो आपण काऊ. COW काऊ. साऊ म्हणतो का तिथं? नाही. काऊ. COW काऊ म्हणजे काय? जसं पॉक. COCK पॉक. पॉक म्हणजे काय? नाही. कोंबडा. COCK पॉक म्हणजे कोंबडा. कॅमल. कॅमल म्हणजे उंट. कॅमल. कॅमल म्हणजे ते सीचा आवाज क आहे, स नाही. अशी काही अक्षर येतं. ओके. आता आपण तिसरा भाग पाहू. स्वर. व्हॉवेल्स. स्वराला व्हॉवेल्स म्हणतात इंग्रजीत. काय म्हणतात? हाऊ मेनी व्हॉवेल्स? हाऊ मेनी? किती आहेत व्हॉवेल्स? 5 व्हॉवेल्स आहेत. ते शिकू आपण आता. घ्या लिहून पटकन. 5 आहेत फक्त स्वर. किती स्वर आहेत? कोणकोणते आहेत रे बाळांनो? इकडे पहा, वाचा. पहिला कोणता आहे? हळू वाचा. आय E I O U. These are 5 vowels. 5 vowels. काय म्हणायचं? Vowels. Vowels म्हणजे स्वर. 5 स्वर आहेत. किती स्वर येतात? 5 स्वर. मग आता या स्वरांचा अभ्यास आपण उद्या करूया. स्वरांचा आवाज एकच नाही, त्याचे आवाज अनेक आहेत. याचा आवाज अनेक आहे, फक्त एक नाही. तर आज तुम्ही जे कॉन्सोनंट शिकले म्हणजे व्यंजन शिकले, व्यंजन, ते व्यंजन घरी जायचं आणि वहीवर लिहायचं. किती वेळा लिहायचं? 5-5 वेळा लिहायचं. पुन्हा पुन्हा लिहायचं. आणि तसे शब्द, जसं बी पासून कोणते शब्द येतात? बॅट. BAT बॉय. BOY बॉय. असे शब्द उद्या लिहून आणायचे. होमवर्क करायचं घरी.